हा तर नमस्कार मित्रांनो, मी राजेश आपलं स्वागत करतो सर्वप्रथम आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, आपण बरेच जण असा विचार करत असतो की आपल्याला व्यवसाय करायचा आहे, आपण व्यवसाय सापडतसुद्धा असतो, परंतु विषय काय होतो की आपल्याला आपल्या भांडवलामध्ये चालू होईल असा व्यवसाय सापडत नाही। आपल्याकडे अतिशय कमी पैसे असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला व्यवसाय चालू करता येत नाही। त्याच्यामुळं आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती असे व्हिडिओ आणत असतो की अतिशय कमी भांडवलामध्ये अतिशय चांगला व्यवसाय कसा करता येईल, तर याच्या संदर्भातले आपण व्हिडिओ त्या ठिकाणी आणत असतो। तर मित्रांनो, आज आपण या चॅनलवरती असा व्हिडिओ आणलेला आहे की अतिशय कमी भांडवलामध्ये 1000 ते 1500 रुपये रोजचा नफा तुम्हाला कमवून देऊ शकतो असा हा व्यवसाय आहे। अतिशय कमी भांडवलात आपण सुरू करू शकतो हा व्यवसाय। तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकं कोणता व्यवसाय आहे, त्याच्यासाठी भांडवल किती लागतं, त्याच्यासाठी कोणकोणत्या मशिनरीज लागतात, त्याच्यासाठी काय लागतं नेमकं। तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत। तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण समजेल। आणि पहिल्यांदाच मी सांगतो की हा व्हिडिओ कोणत्याही प्रकारचा ट्रेनिंग व्हिडिओ नाही, कोणालाही आपण ट्रेनिंग देत नाही आहेत। हा व्हिडिओ फक्त बिझनेस आयडियाज तुमच्या डोक्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण कोणता व्यवसाय केला पाहिजे याच्या संदर्भात। हा अतिशय मुद्दा एक की हा कोणता व्यवसाय आहे जो आपल्याला अतिशय कमी भांडवलामध्ये चांगला नफा मिळवून देईल। तर हा व्यवसाय आहे लसूण शेव पॅकिंग करण्याचा, त्याची विक्री करण्याचा। शेवच्या पट्ट्या बनवायच्या, त्या पॅकिंग करायच्या आणि विक्री करायच्या। इथं त्याचा तुम्हाला फोटो दिसतच असेल की कशा प्रकारे आपण त्या पट्ट्या बनवू शकतो आणि विक्री करू शकतो। तर मुद्दा नंबर 2 की यासाठी कच्चा माल कोणता लागतो। तर याच्यासाठी कच्चा माल आपल्याला शेव हा एकच माल लागतो। लक्षात घ्या, कोणता माल लागणार आहे आपल्याला, शेव पॅकिंग करायची म्हणल्यावर शेवच कच्चा माल लागणार आहे। मुद्दा नंबर 3, याच्यासाठी खर्च किती येतो, हा व्यवसाय करायचा आहे मग त्यासाठी खर्च किती होतो। खर्च अतिशय कमी आहे मित्रांनो। लसूण शेव बाजारामध्ये 80 रुपये ते 150 रुपयापर्यंत विकत भेटते। ॲव्हरेज किंमत आपण 100 रुपये पकडून चालू 1 किलोची, आणि एवढाच खर्च आहे, याच्या व्यतिरिक्त खर्च काय। मुद्दा नंबर 4, याच्यासाठी कोणकोणत्या मशिनरी लागतात। तर हँड पॅकिंग मशीन लागते तुम्हाला। हँड पॅकिंग मशीननंतर पॅकिंग करण्यासाठी प्लास्टिक लागतं आणि पुष्टा लागतो जो पट्ट्या तयार करायला आपल्याला उपयोगी येतो, आणि स्टेपलर आपल्याला पिना मारण्यासाठी। या 4-5 गोष्टीच लागतात। अतिशय कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय होतो मित्रांनो, बघा तुम्ही। मग 5वा मुद्दा येतो की हा व्यवसाय करत असताना की आपण विक्री कुठं करायची नेमकी। तर विक्रीसाठी आपल्याला किराणा दुकानदार आहेत, खेडेगावातले, आठवड्या बाजारातले, मोठमोठ्या गावातले, आपल्या तालुक्यातले आपण पकडले तरी चालते। त्याचप्रमाणे जनरल स्टोअर आहेत, त्याचप्रमाणे चाकण्यासाठी हॉटेलमध्येही हा अतिशय चालणारा आयटम आहे। तर तुम्ही हॉटेलमध्ये सुद्धा याची विक्री करू शकता। 6वा मुद्दा आहे याची मार्केटिंग कुठं करायची। तर याची मार्केटिंग आपल्याला करावी लागेल व्हॉट्सॲप, फेसबुक, सोशल मीडियावरती आपण याची मार्केटिंग अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो मित्रांनो। तर सोशल मीडियावरती व्हॉट्सॲप आणि फेसबुकवरती आपण डिजिटल बॅनर बनवायचे वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये, आणि अल्टरनेट दिवसाला आपण व्हॉट्सॲपला, फेसबुकला आपल्या कॉन्टॅक्टमधल्या लोकांना सांगत राहायचं आहे, पाठवित राहायचं आहे, पोस्ट करीत राहायचं आहे, जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचेल का हा व्यवसाय करतो आहे, आणि याच्या जर कोणी रिक्वायरमेंट टाकली तर आपण तो माल देऊ शकतो। अशा प्रकारचं याची मार्केटिंग करायची। त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुमचा माल क्वालिटीचा असतो आणि तुम्ही सर्व्हिस चांगली देतात तर माउथ टू माउथसुद्धा पब्लिसिटी होते आहे। मग नफा किती नफा राहतो, हा सगळ्यात महत्त्वाचा आणि फायदेशीर मुद्दा आहे, तो समजून घेतला पाहिजे। 20 ग्रॅमचे एक पॅकेट तयार होतं। असे 10 पॅकेट, 20-20 ग्रॅमचे 10 पॅकेट लावून एक पट्टी तयार होते। एक पट्टी 40 रुपयाला विकली जाते। 1 किलोमध्ये 5 पट्ट्या तयार होतात। त्या 5 पट्ट्याची किंमत 200 रुपये होते। अशा प्रकारे 200 रुपये, 1 किलोचे 200 रुपये होतात। तर आणि आपली विक्री खरेदी किंमत याची शेवची खरेदी किंमत ही 100 रुपये आहे आणि विक्री किंमत 200 रुपये आहे।
त्याचप्रमाणे मधला पॅकिंगचा व इतर खर्च 25 रुपये पकडला तर 125 रुपये खर्च, 200 रुपये विक्री, 75 रुपये नफा त्या ठिकाणी आपल्याला राहतो. आपण जर 20 किलो शेव विकली दररोज तर आपल्याला 1500 रुपये त्या ठिकाणी राहणार आहेत नफा. तर हे सगळं डिपेंड्स आहे की आपली विक्री कौशल्य काय आहेत, आपण विकण्यासाठी कोणकोणती कौशल्य वापरतो, आपण आपले कॉन्टॅक्ट्स कसे वापरतो, आपण किती नेटवर्किंग वापरतो आपलं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मॅटर करतात की व्यवसाय आपला किती ग्रोथ करायची हे आपण ठरवू शकतो. यानंतर आपण आपलं ब्रँडिंगसुद्धा करू शकतो. मित्रांनो, इथपर्यंत हा व्हिडिओ क्लिअर झाला असेल तर 8वा मुद्दा तो आहे की आपल्याला लायसन कुठून मिळेल किंवा आपण या व्यवसायासाठी कोणतं लायसन काढलं पाहिजे. तर अन्नपदार्थच्या निगडीत हा व्यवसाय असल्यामुळं आपल्याला फूड लायसन काढणं गरजेचं आहे मित्रांनो. तर हे सगळे मुद्दे तुमच्या लक्षात आले असतीलच हे मी ग्राह्य धरतो. मित्रांनो, जर काही मुद्दे समजले नसतील तर तुम्ही मला खाली कमेंट करून कळवा. हा व्यवसाय अतिशय नफ्याचा व्यवसाय आहे. आपण आता व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे हे 100% खरं आहे. इतर काही गोष्टी करून आता काहीही साध्य होणार नाही. आपल्याला जर नोकरी लागत नसेल किंवा आपल्याला कुठं काय होत नसेल तर आपण छोटे मोठे व्यवसाय केले पाहिजेत आणि छोट्या मोठ्या व्यवसायातून अतिशय चांगला नफा त्या ठिकाणी मिळत असतो. तर आपण हे केलं पाहिजे तरच होणार आहे. मित्रांनो, जर काही कमेंट्स असतील, तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट्समध्ये सांगा. मी नक्की त्या सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जर आपल्याला या व्हिडिओची गरज नसेल तर आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्यांना याची मदत होईल.